संत साहित्यामध्ये मोठी ताकद असून या संत साहित्याची जपणूक होणे काळाची गरज. पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव. संत साहित्यात एक मोठी शक्ती असून जातीतेचा नाश करणारे हे साहित्य आजच्या युवा पिढीने आवर्जून अभ्यास केला पाहिजे. आपली संस्कृती वंदनीय असताना परकीय संस्कृतीच्या मागे जात त्याचे अनुकरण करणे म्हणजे खरोखरच ही विसंगती आहे. संत साहित्याचे गोड अभ्यासक कैलासवासी प्राध्यापक पा ना कुलकर्णी हे ज्ञानेश्वरीच्या प्राचीनतम हस्तलिखित प्रीतींचे संशोधन करून एक मोठे कार्य साध्य केले आहे. आपण ज्ञान संपादन करत असताना विद्यार्थ्यांचे असणे गरजेचे आहे. कैलासवासी प्राध्यापक पा ना कुलकर्णी सरांचा पुतळा होण्यापेक्षा त्यांच्या नावे ग्रंथालय व्हावेत असे मत दैनिक पुढारीचे मुख्य संपादक पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांनी व्यक्त केले. ते बेडकीहाळे येथील साहित्य संस्कृती व शेती सोशल फाउंडेशनच्या वतीने रविवार तारीख 22 रोजी लट्टे शिक्षण संस्थेच्या कुसुमावती मिरजी महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या कैलासवासी प्राध्यापक पा ना कुलकर्णी जन्मशताब्दी वर्ष भावपूर्ण स्मरण सोहळा कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आयुर्वेदाचार्य डॉक्टर चंद्रकांत देसाई यादगुड बेडकीहाळ हे होते तर प्रमुख व्याख्याते म्हणून डॉक्टर स्मिता कुलकर्णी पुणे उपस्थित होत्या. वैष्णवी जाधव यांच्या प्रार्थनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली. नुकतेच निधन झालेले सिद्धेश्वर स्वामीजी व इतर क्षेत्रातील मयत मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून थोर साहित्यक कैलासवासी पा ना कुलकर्णी यांच्या फोटो प्रतिमेचे पूजन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक फाउंडेशनचे अध्यक्ष डी एन दाबाडे यांनी करून आजवर फाउंडेशनच्या वतीने राबविण्यात आलेल्या विविध उपक्रमांची सविस्तर माहिती करून दिली. तर प्राध्यापक डॉक्टर गोपाळ महामुनी यांनी व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांचा परिचय करून दिला. तर यावेळी बेडकीहाळचे युवा प्राध्यापक प्रकाश माळी यांच्या शिवराम पब्लिकेशन या दिनदर्शिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर दिलीप कुलकर्णी, विजयराव इनामदार, माधवराव इनामदार, सुरेश देसाई, ग्रामविकास अधिकारी अशोक झेंडे, आप्पासाहेब नलवडे, ॲडव्होकेट संजय पा कुलकर्णी, चारुदत्त कुलकर्णी, प्रांजल कुलकर्णी, विनायक कुलकर्णी, डॉक्टर स्वानंद कुलकर्णी, अंजली कुलकर्णी, डॉक्टर भारती कुलकर्णी, डॉक्टर अरुण व डॉक्टर महेश कुलकर्णी यांच्यासह नेज, शिरदवाड, शमणीवाडी, भोज, शिरगाववाडी, इचलकरंजी, कुरुंदवाड, कोल्हापूर, सांगली, पुणे तसेच फाउंडेशनचे सर्व सदस्य उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रकाश काशीद यांनी केले तर प्रमोद कुमार पाटील यांनी आभार मानले. आणि मग त्यामुळं आम्हाला सगळ्यांना म्हणजे अभ्यासाची इतकी सवय लागली, कारण रॉबर्ट जेकॉब यांना तर आम्ही सगळे विद्यार्थी म्हणजे आमची पहिली बॅच सेंट जेवियर्सची, ज्याचा अजूनही फोटो फादरने त्याचा सेंट जेवियर्स मध्ये लावलेला आहे, फर्स्ट फ्लॉवर असं लिहिलेलं आहे. की पहिल्या वापरात येणार पास होणार त्यांनाच फक्त प्रमोट केलं, बाकी ज्यांना सगळ्यांना पाठवलं. त्यामुळं आमचा निकाल हा पूर्ण 100% लागला पहिल्याच वर्षी. पण मग आम्ही त्या प्राध्याप आमचे रॉबर्ट जेकॉब यांना आम्ही फादर ऑफ इंग्लिश लिटरेचर असं आम्ही त्यांना म्हणत असतो. आणि मला ती जाणीव राजाराम कॉलेजमध्ये आल्यानंतर जी जाणवली, तर मराठी साहित्याचा आणि संत वाङ्मयाचा बाप कोण असेल तर ते पाना कोणकर.